हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. आता उन्हाळ्यात प्रत्येक घरात लिंबू सरबत केलं जातं किंवा आता बरेच जण सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी लिंबू घेतात. तर अशा वेळेस लिंबाच्या साली खूप साठल्या जातात. तर या लिंबाच्या साली फेकून न देता त्याचे आपल्या किचनमध्ये किंवा डेली लाईफमध्ये खूप सारे उपयोग होतात. तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या रोजच्या स्वयंपाकात नाश्त्यासाठी भाजीसाठी आपल्याला कांदा लसूण हा लागतोच. तर कांदा कधी चिरल्यानंतर किंवा लसूण चिरल्यानंतर ठेचल्यानंतर आपल्या हातांना एक उग्र प्रकारचा वास येतो आणि स्वयंपाकाच्या गडबडीत आपल्याला पटकन हात धुवायलाही वेळ नसतो. तर अशा वेळेस काय करायचं, कांदा लसूण चिरून झाल्यानंतर आपल्या हाताला फक्त एक लिंबाची जी फोड आहे ती चोळून घ्यायची. म्हणजे त्यामुळे आपल्या हाताचा जो उग्र वास असतो तोही निघून जातो आणि नंतर आपला सगळा स्वयंपाक झाल्यानंतर आपण हात धुतले तरी चालतात. आणि दुसरा एखादा पदार्थ बनवत असाल तर त्याला आपल्या हाताचा वासही लागत नाही. आणि आणखीन एक म्हणजे हीच लिंबाची साल आपण नखांवरती चोळल्यानंतर आपल्या नखांनाही एक वेगळ्या प्रकारचा ग्लो येतो. म्हणून लिंबाची साल फेकून देण्याऐवजी अशा प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता. रोजच्या स्वयंपाकात सगळ्यात जास्त वापरलं जातं ते आपलं मिक्सरचं हे छोटं भांडं. मोठी भांडी वापरली जातात, परंतु आपला रोजचा मसाला झाला किंवा एखादं वाटण असलं तर आपण याच भांड्याचा जास्त उपयोग करतो. त्यामुळं या भांड्याची जी पाती असतात तर त्याची धारही कमी होते. पात्यांची धार वाढवण्यासाठी आपण यामध्ये या आपल्या लिंबाच्या ठेवलेल्या साली कट करून घालणार आहोत. तर आता इथं मी कट का केले की कट करताना आपली किचनमध्ये यूज होणारी जी कैची असते तर त्याची धार वाढल्या जाते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या मिक्सरच्या भांड्याच्या पात्याची धार वाढेल आणि कैचीची धार वाढेल. तर आपल्याला जेवढ्या आवश्यक आहेत तेवढ्या फोडी मी इथं बारीक करून घेणार आहेत आणि त्याला मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. आता या हॅकमध्ये आपण नुसतं पात्याची धारच वाढवणार नाही, पण ज्यावेळेस आपण लिंबाची साली बारीक करू तर आपल्या मिक्सरमध्ये राहिलेले जे काही काळे डाग असतात किंवा काही उग्र वास असतो तर तोही साफ होतो. म्हणजे एक प्रकारे यात आपलं मिक्सरचं भांडंही स्वच्छ होतं. आता इथं मी साली बारीक करून घेतल्या आहेत. याचाही एक उपयोग आहे, तो मी पुढं सांगते. आता साली काढल्यानंतर आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपल्या भांड्यालाही चकाकी आली, पात्यालाही धार वाढते आणि भांडेही चमकू लागते. तर अशा प्रकारे या लिंबाच्या सालींचा हाही उपयोग तुम्ही किचनमध्ये करू शकता. आता इथं मी 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवले होते. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे साली मिक्सरमधनं बारीक केल्या त्या यात घालणार आहोत. बारीक केलेल्या साली घातल्यानंतर आपल्याला याला लो टू मीडियम फ्लेमवरती 5 ते 8 मिनटं छान उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे आपण होममेड क्लीनर बनवत आहोत, तर त्यामुळे आपल्याला याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. साधारण 8 ते 10 मिनटं उकळल्यानंतर आपण याला थंड करून घेणार आहोत. पाण्याला मस्त उकळी आली आहे, तर आता आपण याला गॅस बंद करून थंड करून घ्यायचे. या साली जास्त दिवस टिकण्यासाठी मी याला एक कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण रोज आपल्याला 1 किंवा 2च साली मिळतात. तर आठवड्याभरच्या तुम्ही साचवल्या तर असं क्लीनर बनवू शकता. तर आता जे पाणी थंड केलं आहे तर त्याला मी गाळून एका वाटीत घेतलं आहे आणि आपलं जे रेग्युलर डिशवॉशर असतं त्याचे 5 ते 6 थेंब मी यात घातले आहेत. तर त्याला व्यवस्थित मिक्स करून आपण हे सोल्युशन बनवून घेतलं आहे. हे आपल्याला खूप जास्त बनवायचं नाही, कारण ते जास्तीत जास्त आठवडाभर टिकतं. तर याला आता आपण एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घेणार आहोत. अशा प्रकारच्या स्प्रे बॉटल हल्ली बाजारात खूप इझिली मिळतात. तर त्यात आपण हे बनवलेलं होममेड क्लीनर मी भरलं आहे. तर
तर कुठल्याही फर्निचरवरती किंवा किचनमध्ये फ्रीजला बाहेरून क्लीन करण्यासाठी याचा तुम्ही उपयोग करू शकता। या होममेड क्लीनरमध्ये तुम्ही काही अरोमा ऑइल्स येतात तर त्याचे 2 थेंब घातले तरी चालतात। लिंबाच्या सालीचा नेक्स्ट उपयोग म्हणजे आपल्या घरात असलेले जेवढे काही नळ तर तेही आपण याने क्लीन करू शकतो। तर इथं माझ्या बाथरूममधला जो नळ आहे तर त्याला मी ही लिंबाची साल चोळून घेणार आहे। तर बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच ठिकाणी हार्ड वॉटर असतं, म्हणजे बोरवेल किंवा विहिरीचं पाणी असतं। तर अशा क्षारयुक्त पाण्यामुळं आपल्या घरातले जेवढे काही नळ असतात तर ते लवकर खराब होतात किंवा त्यावरती एक पांढऱ्या प्रकारचा थर साचतो। तर अशा वेळेस काय करायचं, आपलं किचनमधलं सिंक किंवा बाथरूममधली नळं असतील तर त्याला ही लिंबाची साल 3 ते 4 दिवसांनी एकदा चोळून स्वच्छ धुतले तरी हे नळ अगदी नव्यासारखे तसेच्या तसेच राहतात। आता नळाला साल चोळल्यानंतर याला आपण 5 ते 10 मिनिटं असंच सोडून देणार आहोत। त्यानंतर फक्त पाण्याने आपल्याला याला धुवून काढायचं आहे। इथं मी कुठल्याच प्रकारचं क्लीनिंग लिक्विड किंवा साबण वापरला नाही, तर तुम्ही बघू शकता आपला नळ हा व्यवस्थित चमकू लागला आहे। म्हणून ह्या लिंबाच्या साली फेकून न देता अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरातले सगळे नळ स्वच्छ ठेवू शकता आणि हे नळ अगदी नवे लावल्यासारखेच वाटतात। बऱ्याच ठिकाणी लेमन टी पिला जातो, तर आता इथं मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे। पाण्याला आपला उकळी काढून घ्यायची आहे, तर त्यामध्ये मी आपली थोडीशी चहा पावडर जी येते ती घालणार आहे आणि 1 लिंबाची फोड यात घालणार आहे। तर आपण इथं आपला झटकीपट होणारा लेमन टी बनवणार आहोत। फक्त यावेळेस लिंबाची साल अशी वापरायची की ती आदल्या दिवशीची किंवा चालू दिवसाचीच असावी, म्हणजे आपला चहा हा व्यवस्थित फ्रेश तयार होईल। तर चहाला चांगली उकळी आल्यानंतर आपण याला गाळून घेणार आहोत। बरेच जण कोरा चहा करतात आणि त्यात लिंबू पिळतात, परंतु अशी ही साल वाया न घालवता तुम्ही अशा प्रकारे लेमन टी बनवला तरी त्याची चव अगदी परफेक्ट होते। तर इथं आपला झटकीपट 5 मिनिटात बनणारा कडक असा लेमन टी तयार झाला आहे। आपल्या घरातली चहाची भांडी किंवा स्टीलची जी पातेली असतात ती काही दिवसांनी आतनशी चॉकलेटी किंवा काळी पडतात। तर अशा वेळेस काय करायचं, ही जी आपली लिंबाची साल आहे तर ती चोळायची। फक्त चोळण्याआधी आपलं हे भांडं थोडंसं गॅसवरती गरम करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं, खूप गरमही नाही। आणि त्यानंतर त्यावरती ही लिंबाची साल चोळून आपण याला 10 मिनिटं ठेवून देणार आहोत। 10 मिनिटं सुकल्यानंतर आपण याला फक्त पाण्याखाली धुवून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता धुतल्यानंतर आपल्या पातेल्याचा आतला काळपटपणा पूर्णपणे निघून गेला आहे। तर अशी स्टीलची भांडी साफ करण्यासाठी तुम्ही या सालींचा उपयोग करू शकता। तर पाहिलं, या फेकून देण्यात येणाऱ्या लिंबाच्या सालींचे एवढे असे उपयोग आपल्या रोजच्या किचनच्या लाईफमध्ये कामी येतात। म्हणून लिंबाची साल फेकण्याआधी या सगळ्या टिप्स एकदा ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा।